आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कोकणवासियांनी भरभरून दिलेलं प्रेम आदरातिथ्य पाहून सुपरस्टार श्रेयस तळपदे अक्षरशः भर व्यासपीठावर भाऊक झाला. निमित्त होतं खारेपाटण नडगिवे नॅशनल इंग्लिश स्कूलच्या स्नेहसंमेलनाचं. पाहूयात नेमकं काय घडलंय. खारेपाटण नडगिवे नॅशनल इंग्लिश स्कूलचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. सुपरस्टार श्रेयस तळपदे आणि कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर यांच्या हजेरीनं हे स्नेहसंमेलन यादगार ठरलं. कणकवली देतात श्रेयस तळपदे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. उद्घाटनानंतर विद्यार्थ्यांनी कलागुण सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. आज का है फंडा, अरे खाऊ या गरम पिऊ या ठंडा. ऐश करू साला हा पबलू राजा झाला, पायापाशी दुनिया झुकाव झुका. चिल्लाएं इडियट हो तुम, गधे हो, अभी तुम्हें नॉलेज नहीं है. हमसे पंगा लेने वाली अभी तुम्हारी एज नहीं है. Whatever we do. Everything's gonna be cool, everything's gonna be cool. शाळेतील मुलं डॉक्टर, इंजिनियर, IPS अधिकारी झाली तर मी स्वतः काहीतरी बनलो असं मला वाटेल. त्यामुळे माझा विद्यार्थी घडावा यासाठीच मी अहोरात्र प्रयत्न करेल असा शब्द शाळेचे संचालक मनोज गुळेकर यांनी दिला. आपल्या कोकणाचा एक लाडका चेडू जी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सारखी आपल्याशी संवाद करत असते अशी अंकिता प्रभू वालावलकर आणि माझ्या जे संपूर्ण संचालक मंडळ आहे आणि माझ्या बालमित्रांनो आणि पालकांनो, खरं तर आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप मोठा आहे. कारण जे मी शालेय अवस्थेत, बाल्य अवस्थेत जेव्हा होतो त्यावेळी प्रत्येक मुलाच्या मध्ये एक सुप्त अशी इच्छा असते, आकांक्षा असते की मलाही अमुक अमुक व्हायचं आहे, मलाही असं
एक ऑफिसर व्हायचं आहे, मला सिने अभिनेता व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे. पण काही कारणास्तव ते आपल्याला करता येत नाही, ते होता येत नाही. माझंही तसंच झालं. शालेय जीवनात एकदम 10वीपर्यंत एक शांत शेवटच्या बाकावरती बसणारा मुलगा, जो कधी बाजूच्या बाकावरच्या मुलाचंही बसला नाही, बोलला नाही. आणि अशा मुलाला, अशा विद्यार्थ्याला आज एका शाळेचं नेतृत्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संपूर्ण संचालक मंडळाचे खूप खूप आभार मानतो. कारण एक जो विद्यार्थी आहे तोच एक जाणू शकतो की नक्की गरज काय आहे शाळेसाठी. त्यामुळे थोडासा प्रयत्न करतो आहे. शाळेची आमची संस्था आहे त्याची स्थापना 2004 सालापासून झाली. आज या शाळेला, जसं आपण एवीमध्ये बघितलं, 19 वर्ष पूर्ण झाली आहेत. या 19 वर्षाच्या खडतर प्रवासात आमच्या संचालकांनी एक रोपटं लावलं. त्या रोपट्याचं आज वृक्षात रूपांतर झालं आणि त्या वृक्षाचं मला वटवृक्षात रूपांतर करायचं आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांची साथ लागणार आहे. हे स्वप्न फक्त माझं नाही आहे, माझ्यासारख्या असंख्य ग्रामीण खेडोपाडीमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांचं आहे की त्यांना अशी एक स्कूल हवी आहे जी मुंबई पुण्याला आपण बघतो, किंवा मला शाळेमध्ये अमुक फॅसिलिटीज मिळाव्यात, अजून काहीतरी मिळावं, पण ते काही कारणास्तव आपल्याला शक्य होत नाही. पण माझं एक विजन आहे, मी त्यांचं आयुष्य, त्यांचं स्वप्न मी पुन्हा जगतो आहे. जसं ताई म्हणाली की अशा शाळेत मला पुन्हा यायला आवडेल. मी संपूर्ण हे जे माझे 150 मुलं आहेत त्यांच्या माध्यमातून मी पुन्हा माझं एक स्वप्न जगतो आहे. मलाही IAS ऑफिसर आहेत, IPS ऑफिसर आहेत. मी मुलांना नेहमी सांगतो की तुम्ही इंजिनियर झालात, तुम्ही डॉक्टर झालात, तुम्ही IPS ऑफिसर झालात, तुम्ही कोणी अभिनेते झालात, तर फक्त तुम्ही नाही, ती व्यक्ती म्हणजे मी आहे. तुमच्या प्रत्येक मुलांमध्ये मनोज गोळेकरच बघतो आहे आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी माझं स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करतो आहे. स्वार्थ माझा जास्त आहे, कारण एका व्यक्तीला जास्त डिग्र्या घेतल्या असतील पण IAS IPS अभिनेता एकाही होता येत नाही. पण माझं एक सौभाग्य, मी देवाचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला अशा मुलांची सेवा करण्याची संधी दिली. माझ्या ज्या शाळेचं जे विजन आहे, जे तुम्ही आज बघितलं की मला मुलांसाठी काय द्यायचं आहे, पण एक पुढचं जे आमचं 6 वर्षानंतर 25 वर्ष पूर्ण होतील आमच्या शाळेला, त्यासाठी आम्ही एक पंचवार्षिक कार्यक्रम घेतला आहे हाती. ह्या पंचवार्षिक कार्यक्रमामध्ये संपूर्ण संस्थेला आम्हाला स्वावलंबी बनवायचं आहे. कोणतीही एकही देणगी न घेता, न स्वीकारता आम्हाला आमची शाळा संपूर्ण स्वावलंबी शाळा अशी बनवायची आहे. आणि ह्या सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल, यामध्ये आम्हाला एक स्वावलंबनाचा एक धडा इतरही शाळांना आम्हाला दाखवून द्यायचा आहे की तुम्ही हे ते करू शकता. त्यामुळे हा जो प्रवास आहे, येणारा जो काळ आहे, तो भले खडतर असेल, पण मला एक आशा आहे, अपेक्षा आहे की तुमच्या सोबतीने तो नक्कीच मी पूर्णत्वास नेईन. या सर्वांमध्ये तुमच्या सर्वांची साथ मला खूप खूप आवश्यक आहे आणि ती मिळेल, मी आज अशी अपेक्षा बाळगतो. शिक्षणानं वैचारिक प्रगल्भता मिळते, त्यामुळे शिक्षणाची गरज आहे असं मत कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर हिनं मांडलं. या ठिकाणी ह्या प्लॅटफॉर्मवरती येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यायोग्य समजलं, तिथेच मी जिंकले असं समजते. खरं तर एवढा मोठा ॲन्युअल डेचं फंक्शन बघता मला असं वाटलं की मागे जाता आलं आणि परत शाळेत ॲडमिशन घेता आलं तर मी नक्कीच घेईन, कारण असं ॲन्युअल डेचं फंक्शन आम्हीसुद्धा नाही बघितलं. जशी जुनी शाळा ह्यामध्ये दाखवली गेली होती तशा शाळेमध्ये मी शिकले. त्यानंतर मी इंजिनिअरिंग केलं, मुंबईमध्ये गेले आणि आता मी सुद्धा एक टीचर म्हणून काम करते. मी इंटरनॅशनल स्कूल स्टुडंट्सना मॅथ्स आणि सायन्स हे सब्जेक्ट शिकवते. त्यामुळे तो एक टीचरवाला थोडासा हे माझ्यामध्ये आहे की मुलांना थोडंसं बोर होऊ शकतं. पण मला असं वाटतं की शिक्षण हे तितकंच महत्त्वाचं आहे. इथे जरी मी सोशल मीडिया स्टार म्हणून जरी उभी असले तरीसुद्धा मी नेहमी मुलांना मार्गदर्शन करत असते की ह्या गोष्टीच्या मागे जास्त धावू नका, कारण ही गोष्ट ही फेम वगैरे हे जे काही आहे ते
खरं तर या लोकांचा आहे, श्रेयसदादाचा आणि आहे, कारण त्या लोकांची त्यामागे मेहनत आहे. त्या लोकांनी थिएटर वगैरे केलेलं आहे. हे सोशल मीडियावरती पटकन आपण व्हायरल होतो आणि आपल्याला वाटतं की अरे आता मी काहीतरी मोठं झालं आहे आणि आता मला सगळं फेमस आहे मी. पण ह्या गोष्टी सगळ्या क्षुल्लक आहेत. त्यामुळे शिक्षण ज्या वयात घेतलं गेलं पाहिजे त्या वयात शिक्षण घ्या. आणि मला वाटतं की खूप चांगल्या फॅसिलिटीज देण्याचा प्रयत्न मनोज गुळेकर सर इथे करतायत आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगलं शिक्षणसुद्धा मिळतं आहे. आमची बॅच ही पहिली बॅच होती जेव्हा इंग्लिश हा विषय अभ्यासक्रमात आणला गेला होता. तरीसुद्धा म्हणजे असं नाही की काही शिकायला मिळत नाही आहे, गावात ह्या गोष्टी नाही आहेत, त्या गोष्टी नाही आहेत, त्यातूनसुद्धा आम्ही शिकलो आणि आज आम्ही कुठेतरी इंटरनॅशनल स्टुडंट्सना मी शिकवते आहे. कधी कधी ते लोक जेव्हा ट्रिपसाठी स्कूल ट्रिपसाठी पॅरिसला वगैरे जातात आणि मला विचारतात की तुम्ही कुठे गेला होता मिस, तेव्हा मी असं सांगते आम्ही आय वेंट टू आंबोली. मग ते आंबोलीचं मी ॲक्सेंट थोडासा चेंज करते, आंबोली असं करून सांगतात. आंबोली कुठे आलं तर मग इंडियामध्येच आलं पण कुठे ते सांगत नाही, आंबोलीमध्ये गेलो होतो आम्ही असं. मग ते जे असतं जे शिक्षणासाठी ज्या गोष्टी मिळत नाहीत तरीसुद्धा त्याची जी भूक असते ती भूक आपल्यामध्ये आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्गातले विद्यार्थी बाहेर जाऊ शकतात. आज मला तुम्ही सगळे इथे बघून काही जणांना वाटतं की अरे ही सक्सेसफुल झाली, पण मी अजून सक्सेसफुल झालेली नाही आहे. कदाचित येत्या पुढच्या 4-5 वर्षात मी सक्सेसफुल होईन, तेव्हा मी स्वतःहून सांगेन की आता मी खरं काहीतरी कमवलं आहे. पण आज इथे मी उभी आहे त्याला 2 गोष्टी जबाबदार आहेत. ते म्हणजे एक शिक्षण आणि दुसरं म्हणजे स्टे कनेक्टेड टू युअर रूट्स. मी मालवणी भाषा ही अशा प्लॅटफॉर्मवरती नेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला कुठेतरी ओळख मिळाली आणि त्यामुळे मी सगळ्यांसमोर येऊन इथे बोलू शकते. आणि त्याच्यासोबत जोडीला असणारं ते म्हणजे शिक्षण. कारण मालवणी तर अख्ख्या सिंधुदुर्गात सगळेच बोलतात, सगळेच का नाही फेमस होत आहेत. त्याला कारण आहे सोबत जी जोडीला शिक्षण असतं, त्या शिक्षणाने तुम्हाला जी वैचारिक प्रगल्भता मिळते आणि त्या शिक्षणामुळे तुम्हाला 4 लोकांमध्ये कसं उठायचं, कसं बसायचं, कसं बोलायचं, आपलं जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे ते त्या शिक्षणामुळे होतं. त्यामुळे शिक्षण हे ह्या वयात महत्त्वाचं आहे. तर कोकणवासियांनी दिलेलं प्रेम आदरातिथ्यानं श्रेयस तळपदे अक्षरशः भारावून गेला. तो काय म्हणाला पाहूयात. मी सांगू नाही शकत तुम्हाला, कदाचित मी शब्दामध्ये ते एक्सप्रेस नाही करू शकणार की मला खरंच काय वाटतंय. आज इथे येऊन हा एवढा मोठा प्लॅटफॉर्म, एवढा मोठा स्टेज, ही ज्या पद्धतीने सगळं मांडलं आहे, ज्या पद्धतीने हा शाळेचा ॲन्युअल डे साजरा होतो आहे, खरंच हॅट्स ऑफ टू यू अँड युअर एंटायर टीम. आणि आमची चेडू म्हणाली त्याप्रमाणे की खरंच परत एकदा असं बघितलं की असं वाटतं परत एकदा शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावी आणि परत एकदा असा काहीतरी ॲन्युअल डे आपण सेलिब्रेट करावा. कारण मी साधारण तुमच्या वयाचा होतो, मी मागच्या बाकावरच बसायचो सर. कारण पुढे जे काय शिकवलं जायचं ना, खरं सांगतो मला कळायचंच नाही की काय चाललं आहे नक्की. तेव्हा कदाचित शिकवायची पद्धतही थोडीशी वेगळी होती, आता खूप बदलली आहे. पण मला कळायचंच नाही. मी आपला मित्राला विचारायचो काय चाललं आहे थोडं सांग, अजून कोणाला विचारायचो काय चाललं आहे थोडं सांग, थोडं कळायचं. पण हे जे बाकीचे काय म्हणतात त्याला चाळे असायचे ते मागच्या बाकावर आमचे खूप असायचे. कोणाची नक्कलच कर, काहीतरी वेगळं चित्रच काढ वगैरे वगैरे असं खूप चालायचं. पण फॉर द लॉंगेस्ट टाईम मला कळलंच नव्हतं की मला करायचं काय, मला व्हायचं काय. सगळेजण त्यावेळी तर 3 मेन प्रोफेशन्स होते, डॉक्टर, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट. याच्या पलीकडे किंवा बँकमध्ये किंवा कुठेतरी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये काहीतरी नोकरी करायची. आणि आमच्या घरी तर असं सांगायचे की बाबा चुपचाप नोकरी कर कुठेतरी. माझी आई इन्कम टॅक्समध्ये होती, त्यामुळे तिला असं वाटायचं की मी पण इन्कम टॅक्समध्ये जॉईन करीन. सो तिला वाटायचं ते कर किंवा बँकेत नोकरी कर, म्हणजे काय तू सेटल होशील. पण मला कळतच नव्हतं खरं सांगायचं तर काय करायचं आहे. मी डॉक्टर होऊ शकत नव्हतो कारण तेवढी बुद्धी नव्हती आणि तेवढे घरी पैसेही नव्हते डोनेशन वगैरेसाठी. इंजिनिअरिंग चान्सच नव्हता. चार्टर्ड अकाउंटन्सी मी लोकांना बघायचो 2-2, 3-3, 5-5 अटेम्प्ट करायचे एक्झाम पास करण्यासाठी. म्हटलं एवढं कोण करणार, हे काय आपल्याला शक्य नाही आहे. आणि त्यात एक दिवस असा आला, मी आपला संध्याकाळचा क्रिकेट खेळायचो शांतपणे, सकाळी शाळेत जाऊन यायचो, क्रिकेट खेळायचो, जाऊन यायचो, क्रिकेट खेळायचो, एवढंच मला माहिती होतं. एक दिवस असा आला की माझी आई मला एका नाटकाला घेऊन गेली. त्या दिवसापर्यंत मला असं वाटायचं की नाटक पण एकदम बोरिंग काहीतरी गोष्ट असेल. मी फार नाटकाबिटकांना कधी लहान असताना गेलो नव्हतो. क्रिकेट आणि शाळा एवढंच माहिती होतं. त्या दिवशी ते नाटक बघितल्यानंतर माझ्यासाठी माझं सगळं जगच बदलून गेलं. मी ते नाटक बघितलं आणि त्यानंतर मला असं वाटलं की ही गोष्ट
किती अचाट आहे, किती अमेझिंग आहे, किती आउटस्टँडिंग आहे, हे किती मस्त आहे, मला असं काहीतरी करायला आवडेल. पण वाटणं आणि करणं ह्याच्यामध्ये पण थोडंसं अंतर असतं. मला वाटत राहिलं पण मला कसं करायचं ते कळत नव्हतं. पण ते म्हणतात ना, जर का जसं आमच्या ओम शांती ओममध्ये शाहरुख खानचा डायलॉग आहे की अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो काय तो पूरी कायनात तुम्हें उससे मिलाने के साजिश में लग जाती है. असे आमचे हे शाहरुख काहीतरी म्हणतो, त्याचा पठाण येतोय. पण तर तसं माझ्या बाबतीत काहीतरी झालं असावं, कारण आमच्या शाळेमध्ये एक टीचर्स डेला आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक वर्गाने एक स्किट तयार करायची. स्किट म्हणजे छोटंसं एक नाटक, एक 10 मिनिटाचं वगैरे असं नाटक ते तयार करायचं आहे. सो आमच्या वर्गातलं पण सगळे करायला लागले. तेव्हा आम्ही एक नाटक करत होतो, मॉडर्न रामायण नावाचं. आणि मला कळत नव्हतं ह्याच्यामध्ये मी सहभागी कसं हो, काहीतरी करायचं होतं. म्हणून मी तेव्हा मदत कार्य म्हणून, ते ज्याला आता आम्ही बॅकस्टेज म्हणतो, मदत कार्य म्हणून मी काहीतरी करायला लागलो, मित्रांना मदत करायला लागलो, मैत्रिणींना मदत करायला लागलो. पण माझी एक सवय होती की जे डायलॉग्स बोलायचे ना, ते सगळे डायलॉग्स मला पाठवायचे. मी ते डायलॉग बोलताना त्यांच्याकडे लक्ष द्यायचो, तो डायलॉग पाठवायचा, तो ऐकायचो, तो डायलॉग पाठवायचा. असं करत राहिलो. आमचे आठवडा 10 दिवस काहीतरी रिहर्सल चालली. आणि त्यानंतर नाटकाच्या 2 दिवस आधी, म्हणजे आमचा जो इव्हेंट होता शाळेचा टीचर्स डे, त्याच्या 2 दिवस आधी त्या नाटकामध्ये सीताचं काम करणारी जी मुलगी होती ती म्हणाली की मला हे काय जमणार नाही आहे आता. ओके, माझ्या बाबांनी नाही सांगितलंय, तू नाही करायचं हे सगळं, घरी बसायचं, नथिंग डुईंग. आता आली का पंचायत, आता करायचं काय? सो आम्ही बाकीच्या मुलींना विचारायला लागलो की तुमच्यापैकी कोणी तयार होतं का? सगळ्या म्हणाल नाही, आता परवा परफॉर्मन्स आहे आणि आमचं एवढ्या लवकर होणार नाही. हे सगळं चालू असताना माझा एक मित्र मला म्हणाला, तो ॲक्च्युली मला नाही म्हणाला, तो सगळ्यांना म्हणाला, श्रेयस करेगा सीता का रोल? मैं कहाँ से करूँगा सीता का रोल? अरे तेरे को सारे डायलॉग्स मालूम है ना, तू करेगा. म्हटलं अरे डायलॉग्स याद होना और रोल करना इसमें बहुत फ़र्क है. बोला नहीं, तू खड़ा हो जा, क्लास की इज्जत का सवाल है वगैरे वगैरे करून सगळ्या मुली पण खूप एक्सायटेड झाल्या की आम्ही तुला कॉस्ट्यूम आणून देतो, आम्ही तुला सगळं सजवतो बिजवतो. आणि माझ्याकडे काही चॉईसच नव्हता. क्लास की इज्जतसाठी म्हणून मी आपला म्हटलं चला करूया, जे काय होतं ते बघूया. खरं सांगतो, माझं पहिलं नाटक होतं जे मॉडर्न रामायणमध्ये मी सीता झालो. पण तो परफॉर्मन्स केल्यानंतर जेव्हा ऑडियन्समधनं टाळ्या शिट्ट्या, म्हणजे आमचं सगळे स्टुडंट्सच होते, पण हे सगळं जेव्हा झालं ना, तेव्हा माझ्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स आला, जो कालपर्यंत मुलगा कोणाला माहितीही नव्हता की शाळेमध्ये एक्झिस्ट करतो. सडनली तो मुलगा लाईमलाईटमध्ये आला. त्याला सगळी शाळा ओळखायला लागली, सगळे टीचर्स, हे असं होतं एक्साइटमेंटमध्ये, सगळे टीचर्स प्रोफेसर्स सगळे ओळखायला लागले. आणि मला खूप बरं वाटलं. मला असं वाटलं की पहिल्यांदा आयुष्यामध्ये मी काहीतरी केलंय जेणेकरून लोकांनी माझ्याकडे बघितलं. दे गेव मी अ सेकंड लुक की हा कोण आहे. मी ते केलं, मला आनंद झाला. अर्थात ते आमचं नाटक जे आहे ते शाळेमध्ये हिट झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही केलं मॉडर्न महाभारत आणि त्याच्यात मी झालो द्रौपदी. कारण सीता हिट झाल्यानंतर मग लगेच तोपर्यंत त्याच्यानंतर मग अजून एक केलं, पण तोपर्यंत माझं शाळेचं शिक्षण संपलं होतं. नाहीतर जेवढी स्त्री पात्र होती ती मी सगळी केली असती. पण सांगायचा मुद्दा हे की तुमच्यापैकी खूप जणांना कदाचित असं वाटत असेल की सगळे सांगतात की हे कर, इंजिनिअरिंग कर, फलाना कर, ढिमकाना कर. आता तर इतक्या नवीन गोष्टी आहेत. आपलं चेडू इकडे सोशल मीडियावर शी इज अ व्हेरी बिग इन्फ्लुएन्सर. एकदा जोरदार टाळ्या तिच्यासाठी. शी इज अ व्हेरी बिग इन्फ्लुएन्सर आणि खूप छान काम करते ती सोशल मीडियावरती. सो हे सगळे व्होकेशन्स आहेत जिकडे जेणेकरून तुम्ही खूप पैसेही कमवू शकता, नावही कमवू शकता. पण हे सगळं चालू असताना कदाचित तुमच्या डोक्यामध्ये खूप कन्फ्युजन पण असेल की मला नक्की काय करायचं आहे. टेक युअर टाईम, काही घाई नाही आहे. टेक युअर टाईम, आरामात शांतपणे विचार करा. मार्क ट्वेन एक होते, त्यांनी सांगितलं होतं की देर आर 2 मोस्ट इम्पॉर्टंट डेज इन युअर लाईफ. द फर्स्ट इज द डे यू आर बॉर्न, ज्या दिवशी तुमचा जन्म झाला आहे. अँड द सेकंड इज द डे वेन यू नो द रिझन वाय यू आर बॉर्न. ज्या दिवशी तुम्हाला कळेल की का माझा जन्म झाला आहे. तो जो का आहे तो शोधायला कधी थोडासा वेळ लागतो. पण डोंट वरी, तुम्ही जर का नीट ऑब्झर्व करत राहिलात, नीट बघत राहिलात, स्वतःला आतमध्ये जर का
ओळखायचा प्रयत्न केला की मला काय आवडतंय. जे त्या दिवशी त्या लहान मुलाला श्रेयसला ते नाटक आवडलं आणि त्याने डिसाईड केलं की मला असं काहीतरी करायचं आहे, तसं तुम्ही स्वतःला विचारा की तुम्हाला काय आवडतंय आणि ते करा. ते करा, मनापासून करा. आत्ता इनफॅक्ट मला मनोजजी जेव्हा इथे बोलत होते मला इतकं छान वाटत होतं, कारण ते मनापासून बोलत होते. ते म्हणत होते की जे प्रत्येक मुलाचं स्वप्न आहे ते त्यांचं स्वप्न आहे. आज त्यांना जे जे काही व्हायचं होतं ते तुमच्यामध्ये बघतायत आणि तुमच्यातला प्रत्येक मुलगा जेव्हा वेगळा डॉक्टर, इंजिनियर, CA, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, ॲक्टर, पॉलिटिशियन जे काय होईल तेव्हा त्यांना रिअलाईज होईल की ते होत आहेत, विच इज सच अ बिग थिंग. एक कधी त्यांनी विचार पण केला नसेल की काहीतरी एक असा दिवस येईल की ही मुलं माझं जेवढी स्वप्न होती ती सगळी स्वप्न पूर्ण करतील. अर्थात आम्हाला ॲज अन ॲक्टर ते अपॉर्च्युनिटी आम्हाला स्क्रीनवर मिळते की आम्ही सगळं काय काय करू शकतो. कधी मी वकील असतो, कधी गुंड असतो, कधी मी बॉलर असतो, कधी बॅट्समन असतो, मी काय काय असतो. पण मला हेच करायचं होतं. मला ही सगळ्या गोष्टी करायच्या होत्या आणि त्या करायला कुठे मिळाल्या तर मला माझ्या प्रोफेशनमध्ये मिळाल्या. तसं यू विल नो व्हॉट युअर ड्रीम इज, यू विल नो व्हॉट इट इज जे तुम्हाला सतत आतून सांगतंय की तुला हे करायचं आहे, ते करा. आणि आज आईवडील इतके खरं तर प्रोग्रेसिव्ह आहेत की ते मुलांना खरंच खूप सपोर्ट करतात. एकदा जोरदार टाळ्या सगळ्या आईवडिलांसाठी. आणि आज जेव्हा मी एक बाप झालो आहे ना तेव्हा मला कळतंय की आईवडिलांच्या मनात काय काय चालू असतं, की काय काय स्वप्न असतात, काय काय बिचारे करत असतात, किती सॅक्रिफाईस करत असतात तुमच्यासाठी. सो प्लीज त्या गोष्टीची व्हॅल्यू करा. ते जे काय तुमच्यासाठी करतायत ना त्याची व्हॅल्यू करा. कारण ही तुम्ही रिअलाईज कराल जेव्हा तुम्ही स्वतः आई वडील व्हाल ना, त्याच दिवशी रिअलाईज कराल. तोपर्यंत कदाचित कळणार नाही मी काय बोलतोय ते. पण फक्त लक्षात ठेवा कुठेतरी की ते जे करतायत ना तुमच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. ती व्हॅल्यू करा, त्या सॅक्रिफायसेसची व्हॅल्यू करा आणि कुठेतरी त्यांचं स्वप्न पण पूर्ण करायचा प्रयत्न करा. फार वेळ ॲक्च्युली मी पण घेणार नाही. मला खरं तर तुमच्याबरोबर अजून पण खूप खरं तर कॉन्व्हर्सेशन करायचं होतं, पण आय डोंट थिंक वी हॅव दॅट काइंड ऑफ टाईम. बट नेव्हरलेस मी एक गोष्ट सांगेन की आत्ता मी माहीत नाही तुमच्यापैकी किती जणांनी ती फिल्म बघितली असेल. डिझनी हॉटस्टारवर माझी एक फिल्म आहे कॉन प्रवीण तांबे म्हणून. ती एक खरी गोष्ट आहे एका प्रवीण तांबे नावाच्या माणसाची. चिकाटी कशाला म्हणतात ना ते त्या माणसाकडनं शिकण्यासारखं. आणि आय एम व्हेरी ऑनर्ड, व्हेरी फॉर्च्युनेट की मला ते कॅरेक्टर करायचा चान्स मिळाला. 20 वर्ष वयाच्या 22व्या वर्षापासनं 42व्या वर्षापर्यंत तो माणूस एक स्वप्न बघून ते स्वप्न पूर्ण करायच्या मागे लागला की मला रणजी ट्रॉफीमध्ये खेळायचं आहे. तो क्रिकेटर आहे, बॉलर आहे, मीडियम पेस बॉलर होता, मग स्पिन बॉलर झाला. तो खेळत राहिला. सतत फेलियर, सतत अपयश. पण त्यांनी चिकाटी सोडली नाही. तो तेच करत राहिला जे त्याचं स्वप्न होतं आणि त्याला ते हासिल करायचं होतं. ही वॉन्टेड टू अचीव इट. तो त्याच्या मागे सतत दरवर्ष करत राहिला. घरचे बोलत राहिले, मित्र बोलत राहिले की काय करतोयस, 35 वर्षाचा 36 वर्षाचा कोणी क्रिकेटर असतो का, सगळे रिटायर होतात, तेव्हा सगळे कोच होतात, तू पण रिटायर होत. आणि नाही ऐकलं. तो खेळत राहिला. फायनली तो जेव्हा 42 वर्षांचा होता तेव्हा राहुल द्रविड सरांनी त्याचा गेम बघितला, त्याला ओळखलं, त्याला IPL मध्ये सिलेक्ट केलं. IPL मध्ये सिलेक्ट केल्यावर पहिल्या मॅचमध्ये त्यांनी हॅट्रिक घेतली आणि त्या सीझनमध्ये तो बॉलर ऑफ द सीझन म्हणून त्याला अवॉर्ड पण मिळाला. सो दॅट इज प्रवीण तांबे. सो चिकाटीने तुम्ही जर का सातत्याने कन्सिस्टंटली तुम्ही जर का मनापासून मेहनत करत असाल, प्रयत्न करत असाल तर सक्सेस तुम्हाला सोडून कुठे जाऊच शकत नाही. ही माझी गॅरंटी आहे. विद्यार्थ्यांनी खूप मेहनत करून आपल्यासह शाळेचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. मेहनत केल्यास यश नक्की प्राप्त होईल असं मार्गदर्शन जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी केलं. इथे येऊन आम्हाला खूप आनंद वाटले की ज्यांची मूवी बघून, ज्यांचं काम बघून आम्ही कॉलेजमध्ये किंवा प्रिपरेशन करताना आम्ही पाहिले होते त्यांना प्रत्यक्ष भेटण्याची संधी मिळाली. एवढा आम्ही नक्की सांगू शकतो की जेवढे ते उमदा कलाकार पडद्यावर दिसत आहेत त्यापेक्षाही जास्ती चांगले ते माणूस आहे असा आमच्या छोटासा भेटीमध्ये आम्हाला अनुभव आला. सोबतच या जे आपण आता चित्रफित बघितली होती त्यामध्ये या शाळाचे जे व्यवस्थापकीय आहेत त्यांचा जो विजन आहे, या शाळासाठी मुलांसाठी जे काही फॅसिलिटी वगैरे जे त्यांनी नियोजित केलेले आहे त्यावरून असं दिसते की आपण खूपच जे विद्यार्थीगण आहे खूपच भाग्यवान आहे की आपण एवढा
ज्यांचा असा सुनियोजित प्लान आहे अशी शाळामध्ये आपण अध्ययन करतोय. आता थोडासा माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे मी खूप जास्ती न बोलता, कारण आपल्याकडे पुढे मला असं माहिती पडले की सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे पण आहेत. मी आपण सर्वांना, सर्व विद्यार्थी, सर्व कुटुंबीय यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण खूप मेहनत करा आणि आपलं जे काही ध्येय ते अचीव करण्यासाठी आपण खूप आपला विजन तयार करा आणि आपण सफल व्हावा. मी आपण सर्वांना आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आयोजकांनी आणि शाळाचे शिक्षकगण त्यांनी मला इथे आमंत्रित केले, त्याबद्दल मी अगेन त्यांचा आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.